ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्या प्रचोदयात. नमस्कार. आज 3 ऑक्टोबर 2021 आपला आवाजच्या आपले भविष्य या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. आता पाहूयात आजचे भविष्य. मेष राशी. घरात योग्य सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न यशस्वी होईल. विद्यार्थ्यांना उच्च अभ्यास आणि संशोधनात योग्य परिणाम देखील मिळतील आणि आयुष्य खूप सोपे आणि सरळ वाटेल. कोणत्याही प्रवासाशी संबंधित उपक्रम या काळात पुढे ढकला, कारण यात वेळ वाया जाण्याशिवाय काहीही मिळणार नाही. वृषभ राशी. अनावश्यक कामांमध्ये वेळ वाया घालवू नका आणि आपल्या कामांवर लक्ष केंद्रित करा, जेणेकरून तुमचे रखडलेले काम सहजतेने पूर्ण होईल. घराचे वातावरणही शिस्तबद्ध राहील. कोणत्याही सामाजिक धार्मिक कार्यक्रमात जाण्याने लोकांशी सलोखा वाढेल. काही वेळा तुमचे मन छोट्या छोट्या गोष्टींवरून विचलित राहू शकते. मिथुन राशी. मार्केटिंग आणि परदेशी संपर्क अधिक मजबूत करा, ते फायदेशीर ठरेल. कलात्मक आणि मनोरंजक कामात विशेष वेळ जाईल आणि स्वतःला खूप वेळ उत्साही वाटेल. कुटुंबातील सदस्यांच्या लग्नाशी संबंधित संबंध येऊ शकतात. कर्क राशी. तुमच्या कठीण काळात तुम्हाला जवळच्या नातेवाईकांचा पाठिंबा आणि सल्ला मिळेल, ज्यामुळे तुम्हाला ताणतणावातून खूप आराम मिळेल. काही महत्त्वाच्या कामाची पायाभरणी करण्यासाठी आठवडा उत्कृष्ट आहे. यावेळी अतिरिक्त उत्पन्न मिळण्याची शक्यता देखील केली जात आहे. नकारात्मक स्वभावाचे काही लोक तुमच्या कामात हस्तक्षेप करू शकतात. सिंह राशी. तुम्ही तुमच्या कामासाठी पूर्णपणे समर्पित आहात. हा आठवडा तुमच्यासाठी खास यश घेऊन येत आहे. भाग्य तुम्हाला साथ देईल. तुम्ही चांगले यश मिळवणार आहात. घरातही शिस्त राखण्यास तुम्ही मोलाचे काम कराल. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. यावेळी चुलत भाऊ बहिणींशी तुमच्या नात्याची खूप काळजी घेण्याची गरज आहे. कन्या राशी. घरी आणि व्यवसायात सुज्ञपणे निर्णय घेतल्याने व्यवस्था योग्य राहील. यावेळी आर्थिक परिस्थिती देखील खूप चांगली होत आहे, त्यामुळे वेळेचा सदुपयोग करा. अर्थसंकल्पनानुसार काम केल्याने पैशांच्या बाबतीत अडचणी येणार नाहीत. कधी कधी जास्त कामामुळे स्वभावात चिडचिड येऊ शकते. तुळ राशी. काही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही तुमचे काम पुढे ढकलाल. घराला आधार देण्यासाठी नवीन वस्तू खरेदी करण्याची योजना आखली जाईल. कुटुंबासह प्रवास आणि मनोरंजनातही वेळ जाईल. वृश्चिक राशी. फोनद्वारे काही चांगली माहिती मिळाल्याने मन प्रसन्न होईल. काही वेळ धार्मिक कार्यातही जाईल. वाढदिवसाला किंवा इतर कोणत्याही पार्टीला जाण्याची संधी मिळेल आणि लोकांसोबत समाजकारण करणे आनंददायी असेल. परंतु आठवड्याच्या उत्तरार्धात परिस्थिती थोडी प्रतिकूल होईल. धनुराशी. कोणत्याही कौटुंबिक समस्येमध्ये आपली उपस्थिती आणि सल्ला महत्त्वाचा असेल. योग्य तोडगाही निघेल. जीवनात काही अनपेक्षित सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांच्या मेहनतीनुसार योग्य परिणाम देखील मिळतील. पण लक्षात ठेवा की तुमच्या जवळचे नातेवाईक तुमच्या विरुद्ध काही गैरसमज निर्माण करू शकतात. मकर राशी. दैनंदिन दिनचर्ये व्यतिरिक्त थोडा वेळ आत्मनिरीक्षणात घालवा. तुमच्या कष्ट आणि समर्पणामुळे अनपेक्षित लाभ मिळणार आहेत, जे काही काळापासून चालू आहेत. अनेक गुंतागुंतीची कामे आयोजित करण्याचे प्रयत्न यावेळी यशस्वी होतील. घरात जवळचे नातेवाईक अथवा मित्रमंडळी येईल. यावेळी नातेवाईकांशी संबंधित काही वाद उद्भवू शकतात. कुंभ राशी. आठवड्याच्या मध्यानंतर काही महत्त्वाची कामगिरी तुमच्या हातात येऊ शकते, त्यामुळे आतापासून प्रयत्न करत राहा. पण यावेळी हृदयाऐवजी डोक्याने काम करणे अधिक फायदेशीर ठरेल. जवळच्या नातेवाईकांसोबत मालमत्तेसंदर्भात गंभीर आणि फलदायी चर्चा होईल.
कोणताही धार्मिक कार्यक्रम घरीही होऊ शकतो. मीन राशी, धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वाढ होईल. यामुळे दैनंदिन ताण आणि थकवा दूर होईल. तरुणांना चांगली नोकरी मिळण्याबाबत माहिती मिळेल. एखाद्या गरजू व्यक्तीला आर्थिक मदत करावी लागेल आणि असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक आनंद मिळेल. जुन्या नकारात्मक गोष्टींना वर्तमानावर वर्चस्व मिळवून देऊ नका. तर प्रेक्षको, आजच्या आपले भविष्य या कार्यक्रमात आपण इथेच थांबणार आहोत. मात्र आपला आवाज न्यूज नेटवर्कने आपल्यासाठी सुरू केलेला आपले भविष्य हा कार्यक्रम आपणास कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा. आपले भविष्य आपले नशीब बदलू शकत नाही, परंतु आपल्यासाठी योग्य मार्गदर्शन ठरू शकते. धन्यवाद.